नाशकात कांद्यावरील निर्यात बंदी विरोधातील प्रहार संघटनेची रॅली पोलिसांनी रोखली. निर्यात बंदी मागे घेण्याचा प्रयत्न करणार केंद्रीय मंत्री भारती पवार यांचा आश्वासन. कांद्याच्या प्रश्नावर फडणवीसांनी पीयूष गोयल यांची घेतली भेट. कांदा उत्पादकांसाठी केंद्र सरकार लवकरच सकारात्मक निर्णय घेईल पीयूष गोयल यांचं फडणवीसांना आश्वासन. कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाविरोधात शरद पवार मैदानात पवारांच्या उपस्थितीमध्ये उद्या चांदवड चौक पुलीवर शेतकऱ्यांचा एल्गार. सांगलीत ऊस दरावरून स्वाभिमानीचे कार्यकर्ते आक्रमक. ऊस दरासाठी स्वाभिमानीची वसंतदादा कारखान्यावर धडक तर पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट. भिवंडीतील बोरीवली आणि पडघ्यामध्ये एनआयएची मोठी कारवाई. आयसीस हस्तकांनी पडघा गाव मुक्त क्षेत्र म्हणून घोषित केल्याचं एनआयएच्या तपासात उघड. 15 जण अटकेत. ज्यांची भीती वाटते त्यांना बदनाम करण्याचा डाव. दिशा सॅलियन एसआयटी प्रकरणी आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. तर 31 डिसेंबर पर्यंत सरकार पडणार आदित्य ठाकरेंचा पुनरुच्चार. अजित पवारांना भाजप सोबत आणल्यानं प्रफुल्ल पटेलांवर कारवाई होत नाही का रोहित पवारांचा सवाल. मनोज जरांगेंची आज लातूर धाराशिवमध्ये सभा. फडणवीसांनी आताच शहाणं व्हावं नाहीतर त्यांचा डाव उधळून लावू. जरांगेंचा फडणवीसांना इशारा. झारखंडचे राज्यसभा खासदार धीरज प्रसाद साहूंच्या कारखान्यांवर आयकर विभागाचे छापे. छापेमारीमध्ये आढळलं 300 कोटींचं घबाड. नोटांची मोजणी सुरूच. छत्तीसगढच्या नव्या मुख्यमंत्रीपदी विष्णुदेव साई यांची वर्णी. भाजपकडून विष्णुदेव साई यांच्या नावावर शिक्कामोर्तब. एनटी अवॉर्ड सोहळ्यात एबीपी माझाची बाजी. प्रोग्रामिंग विभागात पुरस्कारांचा चौकार. 10 बातम्या, माझा कट्टा, माझा महाराष्ट्र, माझं विजन आणि स्पेशल रिपोर्टचा गौरव. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.